उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। 3 वर्षांपूर्वी कबुलातदार प्रश्न तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सोडवून घेतला होता। चंद्रकांत पाटील यावेळी महसूल मंत्री होते। जेव्हा सरकार बदललं तेव्हा या स्थगिती दिली। आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ती स्थगिती उठवली आहे, त्यामुळे हा प्रश्न मार्गी लागला। तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना वारंवार भेटून लक्ष न दिल्यानं हा प्रश्न मार्गी लागला नव्हता, प्रलंबित राहिला होता। आजच्या या निर्णयाबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानावेत तेवढे कमी आहेत, असं मत शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केलंय। असं झालं की खरं तर हा प्रश्न मी 3 वर्षापूर्वी सोडून घेतलेला होता। तत्कालीन मुख्यमंत्री त्यावेळेला देवेंद्र फडणवीस साहेब होते आणि चंद्रकांत दादा महसूल मंत्री होते। परंतु नंतर ज्यावेळेला सरकार बदललं त्यावेळेला ह्याला स्टे देण्यात आला आणि ही जी स्थगिती होती ती आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी उठवून दिले आणि त्याच्यामुळे हा प्रश्न मार्गी लागू शकला। मी वारंवार या संदर्भात तत्कालीन मुख्यमंत्र्यांना भेटलेलो होतो, परंतु त्यांनी लक्ष न दिल्यामुळे हा प्रश्न प्रलंबित राहिलेला होता। तो स्टे उठवल्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचे आभारी आहे आणि तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।